कल्पना करा, एक अशी भूमी जिथे देव स्वतः आपल्या भक्तांच्या प्रतीक्षेत युगायुगांपासून उभा आहे. एक असे स्थान जिथे एका साध्या विटेवर उभा राहिलेला देव महाराष्ट्राच्या आत्म्याचा अविभाज्य भाग बनलेला आहे. आज आपण एका अशाच रहस्यमय आणि पवित्र प्रवासाला निघणार आहोत. पण पुढे जाण्या अगोदर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. हे तुमच्यासाठी तर फ्री आहे, पण याने मला व्हिडिओ बनवण्यास फार मदत होते. महाराष्ट्राच्या दक्षिण मध्य भागात वसलेले पंढरपूर भीमा नदीच्या काठी आहे, जिथे नदी चंद्रकोरासारखा आकार घेते आणि तिला चंद्रभागा असे पवित्र नाव मिळालेले आहे. या पवित्र जलात स्नान केल्याने सर्व पापांचा क्षय होतो अशी भक्तांची श्रद्धा आहे. भगवान विठ्ठल, ज्यांना विठोबा, पांडुरंग, पंढरीनाथ या नावांनीही ओळखले जाते, ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांची मूर्ती कमरेवर दोन्ही हात ठेवून एका विटेवर उभी आहे, जी स्वयंभू मानली जाते. या मंदिरात भक्तांना देवाच्या चरणांना स्पर्श करण्याची अनोखी संधी मिळते, जी इतर अनेक मंदिरांमध्ये सहसा नसते. हेच विठ्ठल भक्तीचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. विठ्ठलाच्या उत्पत्तीबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. काही त्यांना भगवान श्रीकृष्ण किंवा विष्णूचे अवतार मानतात, तर काही अभ्यासकांच्या मते ते मूळतः स्थानिक ग्रामदेवत होते, ज्यांना नंतर श्रीकृष्णाच्या रूपात ओळख मिळाली. महाराष्ट्रातील सर्व प्रमुख संतांनी विठ्ठलाला श्रीकृष्णाशीच जोडलेले आहे. पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या आगमनाशी संबंधित सर्वात महत्त्वाची कथा म्हणजे भक्त पुंडलिकाची. पुंडलिक हा दिंडीर वनात राहणारा एक तरुण होता, जो सुरुवातीला आपल्या आई वडिलांशी कठोरपणे वागत असे. प्रवासात कुक्कुट मुनींच्या आश्रमात त्याने एक अद्भुत दृश्य पाहिले. गंगा, यमुना आणि सरस्वती या पवित्र नद्या दैवी रूपात येऊन मुनींच्या वृद्ध माता पित्यांची सेवा करत होत्या. या नद्यांनी त्याला माता पितृभक्तीचे महत्त्व समजावले आणि त्याच्या चुकीची जाणीव करून दिली. या घटनेने पुंडलिकाचे हृदय परिवर्तन झाले आणि तो परत येऊन आपल्या आई वडिलांची निस्सीम सेवा करू लागला. पुंडलिकाच्या या अजोड भक्तीने भगवान श्रीकृष्ण इतके प्रसन्न झाले की ते स्वतः त्याला भेटायला आले. त्यावेळी पुंडलिक आपल्या वडिलांचे पाय चेपण्यात मग्न होता. त्याने भगवंतांना नम्रपणे विनंती केली की त्याचे वडील झोपलेले असल्याने तो त्यांना लगेच नमस्कार करू शकत नाही आणि त्यांना सकाळपर्यंत थांबावे लागेल. बाहेर चिखल असल्याने त्याने भगवंतांना उभे राहण्यासाठी एक वीट पुढे केली. भक्ताच्या या अजून भक्ती आणि कर्तव्यनिष्ठेने प्रभावित होऊन भगवान कमरेवर दोन्ही हात ठेवून त्या विटेवर उभे राहिले आणि पुंडलिकाची प्रतीक्षा करू लागले. ते विटेवर उभे राहिले म्हणून त्यांना विठ्ठल हे नाव प्राप्त झाले, अशी आख्यायिका आहे. वडिलांची सेवा पूर्ण झाल्यावर पुंडलिकाने भगवंताकडे वरदान मागितले की त्यांनी पंढरपुरात भक्तांसाठी कायम निवास करावा. भगवंतांनी त्याची प्रार्थना मान्य केली आणि तेथेच मूर्तिरूपाने वास्तव्य केले, अशी श्रद्धा आहे. विठ्ठलाच्या पंढरपूरमधील वास्तव्यामागे मुस्कुंद राजा आणि रुक्मिणीच्या आगमनाच्या कथाही जोडलेल्या आहेत. मुस्कुंद राजाला श्रीकृष्णाने पुढील जन्मी दर्शन देण्याचे अभिवचन दिले होते, जो कलियुगात पुंडलिकाच्या रूपात जन्माला आला. रुक्मिणी देवी द्वारकेहून रुसून दिंडीर वनात तपश्चर्या करण्यासाठी आल्या असता श्रीकृष्णाने त्यांचा शोध घेत पंढरपूर गाठले आणि तेथेच कायमचे वास्तव्य केले, असे मानले जाते. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचा इतिहास अत्यंत प्राचीन आहे. इसवी सन 516च्या राष्ट्रकूट काळातील ताम्रपटातील शिलालेखातून पंढरपूरचा सर्वात जुना उल्लेख आढळतो. उत्तर सातवाहन काळात इसवी सन 83 मध्ये सातवाहनांनी मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख आहे. मुख्य मंदिर देवगिरीच्या यादव शासकांनी 12व्या शतकात बांधले होते. होयसाळ राजा विष्णुवर्धन याने 1108 ते 1152 दरम्यान
भक्त पुंडलिकाच्या विनंतीवरून मंदिर बांधले असेही मानले जाते. मंदिरातील 84चा शिलालेख अत्यंत महत्त्वाचा आहे, जिथे भाविक आपले पाठ घासतात. कारण 84 लक्ष्मी योनीतून मुक्ती मिळते अशी त्यांची श्रद्धा आहे. तसेच मंदिराच्या प्रवेशद्वारावरील नामदेव पायरी ही संत नामदेवांच्या इच्छेशी संबंधित आहे, जिथे त्यांनी भक्तांच्या चरणधुळीचा स्पर्श व्हावा अशी इच्छा व्यक्त केली होती. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर पूर्वाभिमुख असून त्याला एकूण 8 दरवाजे आहेत. पूर्वेकडील महाद्वाराला नामदेव दरवाजा असे म्हणतात. मंदिराच्या आवारात सुमारे 10 मीटर उंचीच्या 2 भव्य दीपमाळा आहेत. मुख्य भाग सूळखांबी मंडप म्हणून ओळखला जातो, ज्यात 16 कोरीव दगडी खांब आहेत. यातील एका खांबाला पूर्ण चांदीचे आवरण घालण्यात आले असून तो गरुड स्तंभ म्हणून ओळखला जातो. सूळखांबी मंडपाच्या छतावर दशावताराची व कृष्णलीलेची सुंदर चित्रे कोरलेली आहेत. मंदिराची स्थापत्य रचना हेमाडपंथी शिल्पकलेच्या शैलीतील आहे, जी देवगिरीच्या यादव घराण्याच्या राजवटीत प्रचलित होती. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्रातील सर्वात पूजनीय आणि शतकानुशतके जुनी तीर्थयात्रा आहे. हा केवळ एक प्रवास नसून भक्तीचा एक महासोहळा आहे. यात वारकरी अनेक दिवस ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा हरिनामाचा जयघोष करत अभंगगार पंढरपूरकडे पायी चालत जातात. ही वारी सुमारे 20 दिवसांची असते आणि 250 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर व्यापते. वारीची परंपरा साधारणतः 800 वर्षाहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते. संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक महिन्यात पंढरपूरची वारी सुरू केली होती असे मानले जाते. भक्त पुंडलिक हा वारकरी पंथाचा आद्य प्रवर्तक मानला जातो. या वारीला सामाजिक धार्मिक चळवळ बनवण्यात महाराष्ट्रातील प्रमुख संतांचे योगदान अनमोल आहे. संत ज्ञानेश्वर हे 13व्या शतकात झाले. त्यांनी भागवत धर्माचा आणि वारकरी संप्रदायाचा पाया रचला. त्यांनी ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव यासारख्या ग्रंथांची रचना करून अध्यात्मज्ञान सामान्य लोकांसाठी सुलभ केले. संत नामदेव हे 13व्या शतकात झाले. ते वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक होते. त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेला आणि भारतभर भावनिक एकात्मता साधली. संत एकनाथ हे 16व्या शतकात झाले. त्यांना संत ज्ञानेश्वर आणि नामदेव यांचे आध्यात्मिक उत्तराधिकारी मानले जाते. त्यांनी एकनाथी भागवत आणि भावार्थ रामायण यांसारख्या ग्रंथांची रचना केली आणि जातीय भेदभावाला विरोध केला. संत तुकाराम हे 17व्या शतकात झाले. त्यांना वारकरी जगद्गुरू म्हणून ओळखतात. त्यांनी आपल्या अभंगवाणीतून वेदांत सामान्य जनांपर्यंत पोहोचवला आणि सामाजिक प्रबोधन घडवले. संत तुकारामांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा यांनी 1685 मध्ये पालखीची परंपरा सुरू केली. वारी ही केवळ एक धार्मिक तीर्थयात्रा नसून ती भक्ती, समानता आणि एकतेचा एक विशाल सामूहिक उत्सव आहे. हा सोहळा महाराष्ट्रातील लाखो भक्तांना एकत्र आणतो, जेणेकरून ते एकजुटीने चालतात, परमेश्वराचे नाव घेतात आणि प्रेम, नम्रता आणि सेवेच्या मूल्यांचे जतन करतात. विठ्ठल हे केवळ एक दैवत नसून ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. त्यांना महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून पूजले जाते. त्यांची कमरेवर हात ठेवून विटेवर उभी असलेली मूर्ती त्यांची शांत, दयाळू आणि भक्तांसाठी सदैव तत्पर असलेली प्रतिमा दर्शवते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय या जयघोषातून विठ्ठल आणि त्यांच्या भक्तांमधील अतूट नाते स्पष्ट होते. संतांनी आपले जीवन आणि साहित्य विठ्ठल भक्तीला समर्पित केले, ज्यामुळे त्यांची भक्ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात रुजली. विठ्ठल परंपरा ही भक्ती, समानता आणि एकतेचे एक ज्वलंत प्रतीक आहे. वारकरी संप्रदाय कोणताही जात, पात, लिंग किंवा सामाजिक भेदभावाला महत्त्व देत नाही, तर सर्वांना समान मानतो. वारीच्या माध्यमातून लाखो लोक एकत्र येऊन सामुदायिक भक्तीचा अनुभव घेतात, ज्यामुळे समाजात एकोपा आणि बंधुत्वाची भावना वाढते. पंढरपूरला शाश्वत धाम मानले जाते, जिथे विठ्ठलाची उपस्थिती युगायुगांपासून निरंतर आहे. विठ्ठल गेली 28 युगांपासून विटेवर उभा आहे अशी मान्यता आहे.
ही संकल्पना देवी वचनबद्धतेची एक कालातीत आणि अटूट उपस्थिती दर्शवते. वारीची परंपरा 800 वर्षाहून अधिक काळापासून अखंडितपणे सुरू आहे, जी सामूहिक उपासना पद्धतीचे आणि भक्तीच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे. विठ्ठल परंपरा ही केवळ एक धार्मिक प्रथा नसून ती महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा आधारस्तंभ आहे, जी पिढ्यानपिढ्या प्रेम, समानता आणि एकतेचा संदेश देत आहे. पुंडलिकासाठी विठेवर उभा राहिलेला विठ्ठल आजही 28 युगांपासून भक्तांसाठी त्याच रूपात उभा आहे, अशी श्रद्धा आहे. विठ्ठल हे भक्तांचे माहेरघर, त्यांचे दुःख दूर करणारे आणि त्यांना शांती प्रदान करणारे दैवत आहे. त्यांची गाथा ही केवळ इतिहासाची नाही, तर ती भक्तीच्या शाश्वत शक्तीची आणि मानवी आत्म्याच्या निरंतर शोधाची गाथा आहे. पंढरपूरचा विठ्ठल हा महाराष्ट्राच्या आत्म्याचा अविभाज्य भाग आहे आणि त्याची अद्भुत गाथा युगायुगापर्यंत भक्तांना प्रेरणा देत राहील.